हॅलो गाईज, वेलकम बॅक टू आवर चॅनल बायोलॉजी युनिवर्स. तरी आपल्या सर्वांचं बायोलॉजी युनिवर्स या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, आपण पाठीमागील 2 व्हिडिओमध्ये चॅप्टरचा बराचसा भाग कवर केलेला आहे. तरी आज आपण बघणार आहोत नेक्स्ट पार्ट, जो की युरिन फॉर्मेशन. ओके, ज्यालाच आपण फिजिओलॉजी ऑफ किडनी असं सुद्धा म्हणतो. ओके, तर बघा, युरिन फॉर्मेशन म्हणजे काय? द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ युरिन इज नोन ॲज युरिन फॉर्मेशन. म्हणजे युरिन तयार होणाऱ्या प्रक्रियेला म्हणा तुम्ही युरिन फॉर्मेशन. ओके, कळते? तर बघूयात, प्रोसेस ऑफ युरिन फॉर्मेशन ही जी आहे ही 3 स्टेपमध्ये ऑकर होते. म्हणजे नंबर 1 कुठली? ग्लोम्युलर फिल्ट्रेशन, नंबर 2 रिअब्सॉर्प्शन आणि नंबर 3 जी आहे ती आहे ट्युब्युलर सिक्रेशन. ओके, ह्या 3 स्टेप थ्रू प्रोसेस ऑफ युरिन फॉर्मेशन ही घडून येते. ओके, तर बघूयात आपण वन बाय वन. ग्लोम्युलर फिल्ट्रेशन बघूयात पहिला सुरू. ग्लोम्युलर कॅपिलरी ब्लड प्रेशर कॉजेस फिल्ट्रेशन ऑफ ब्लड थ्रू 3 लेयर्स. म्हणजे काय म्हणते तर बघा, जी ग्लोम्युलरस असतो त्याच्यावरती ती जी कॅपिलरी आहेत, जे की ॲफेरंट आर्टेरियोल्स आणि इफेरंट आर्टेरियोल्स आहेत, त्या कॅपिलरीमध्ये ब्लड जे आहे ते प्रेशराइज्ड असतं, प्रेशराइज्ड फॉर्ममध्ये असतं, जे की आपल्याला फिल्ट्रेशन होण्यासाठी मदत करतं. ओके, आणि त्या प्रेशराइज्डमुळंच ते ब्लड सर्क्युलेट होत असतं. ओके, लक्षात ठेवा. तर बघा मित्रांनो, हे जे ब्लड आहे हे 3 मेम्ब्रेन थ्रू फिल्ट्रेट केलं जातं. नंबर 1 एंडोथिलियम, नंबर 2 इपिथिलियम, नंबर 3 बेसमेंट मेम्ब्रेन. ओके, तर बघा, एंडोथिलियम हा ग्लोम्युलर ब्लड वेसलचा एक लेअर आहे, जो की इनरमोस्ट असतो. इथं दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इपिथिलियम हा आउटरमोस्ट लेअर आहे, जो की बोमन्स कॅप्सूलचा असतो. ओके, आणि ह्या दोघांच्यामध्ये एक बेसमेंट मेम्ब्रेन प्रेझेंट असतो. कळते? हे झाले 3 लेयर्स आणि ह्या 3 लेयर्स थ्रू आपलं ब्लड जे आहे ते फिल्ट्रेट होत असतं. ओके, तर नेक्स्ट बघूयात आपण इपिथेलियम सेल्स, इपिथेलियल सेल्स, ज्याला की आपण पोडोसाइट्स असं म्हणतो, ऑफ बोमन्स कॅप्सूल आर अरेंज्ड इन इंट्रिकेट मॅनर लिव्हिंग सम मायन्यूट स्पेसेस कॉल्ड एज फिल्ट्रेशन स्लिट्स ऑर द स्लिट स्पोर्स. तुम्हाला माहिती आहे, आपला बोमन्स कॅप्सूल जो आहे तो कुठला लेअर आहे? इपिथेलियम लेअर आहे. आणि तो लेअर जो आहे तो इंट्रिकेट मॅनरमध्ये आहे. इंट्रिकेट मॅनर म्हणजे मध्ये स्पेस आहे, ओपन स्पेस आहे, जो की फिल्ट्रेशनला मदत करतो. आणि हा जो लेअर आहे हा लेअर इपिथेलियल सेलनं बनलेला आहे, ज्याला आपण पोडोसाइटसुद्धा म्हणतो. आणि हा जो इंट्रिकेट मॅनरमध्ये बनलेला लेअर आहे त्या लेअरमध्ये काही ओपन स्पेसेस आहेत, ज्या की स्पेसेस थ्रू आपला ब्लड फिल्ट्रेट होतो. आणि त्याला स्पेसला म्हणायचं तुम्ही फिल्ट्रेशन स्लिट्स किंवा स्लिट स्पोर्स म्हणायचं. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, विच टाईप ऑफ स्लिट्स आर यूज्ड इन फिल्ट्रेशन ऑफ द ग्लोम्युलरस, असं म्हणून विचारल्यानंतर तुम्हाला सांगता यायला पाहिजे की फिल्ट्रेशन स्लिट्स या टाईपचा पोर्स जे आहेत ते यूज केले जातात, असं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ओके, तर नेक्स्ट बघूयात आपण. तुम्ही इथं पाहू शकता फिल्ट्रेशन स्लिट्स दिलेले आहेत, ज्या की इपिथेलियल सेल्स ऑफ बोमन्स कॅप्सूलने अरेंज केलेल्या इंट्रिकेट मॅनरमुळे तयार होतात. ओके, तर नेक्स्ट बघा, ऑलमोस्ट ऑल कन्स्टिट्युएंट ऑफ द ब्लड प्लाझ्मा एक्सेप्ट प्रोटीन पासेस ऑन इन टू लोमन ऑफ बोमन्स कॅप्सूल. ओके, काय म्हणते बघा आहे ना, ब्लडमधील प्लाझ्माला सोडून सर्व काही प्लाझ्मा अँड प्रोटीन सोडून सगळे जे कंपोनंट आहेत ते ल्युमेन ऑफ बोमन्स कॅप्सूलमध्ये पास केले जातात. कशासाठी? फिल्ट्रेशनसाठी. ओके, कळते? म्हणजे ब्लडमध्ये फक्त आणि फक्त प्लाझ्मा हा राहतो, बाकी सगळे कन्स्टिट्युएंट हे कुठे पास केले जातात? ल्युमेन ऑफ बोमन्स कॅप्सूलमध्ये. ओके, अबाउट 11,000 to 12,000 ml ऑफ ब्लड इज फिल्ट्रेटेड बाय द किडनी पर मिनिट. एका मिनिटाला 1100 ते 1200 ml ब्लड हे फिल्ट्रेट होतं किडनीद्वारे. ओके, इट कन्स्टिट्यूट 1/5 ब्लड पंप्ड आउट बाय द ईच वेंट्रिकल ऑफ द हार्ट इन अ मिनिट. तुम्हाला काय म्हणते बघा, 1/5 ऑफ ब्लड इज पंप्ड आउट बाय ईच वेंट्रिकल. प्रत्येक वेंट्रिकलद्वारे 1/5 ऑफ ब्लड हे पंप केलं जातं बाय ईच वेंट्रिकल ऑफ द हार्ट इन अ मिनिट, प्रत्येक मिनिटामध्ये. ओके, कळते? नेक्स्ट बघा, अमाऊंट ऑफ ग्लोम्युलर फिल्ट्रेट फॉर्म्ड पर मिनिट इज कॉल्ड एज ग्लोम्युलर फिल्ट्रेशन रेट, GFR, ज्याला की आपण GFR म्हणतो. म्हणजे काय?
अमाऊंट ऑफ ग्लोम्युलर फिल्ट्रेट, किती प्रमाणामध्ये ग्लोम्युलर फिल्ट्रेट तयार होतो पर मिनिट, त्याला म्हणायचं ग्लोम्युलर फिल्ट्रेशन रेट. आणि नॉर्मल GFR जो असतो तो असतो 125 ml पर मिनिट, दॅट इज 120 लिटर्स पर डे. म्हणजे एका दिवसामध्ये 180 लिटर्स एवढा GFR तयार होतो, कळते. 180 लिटर ऑफ ग्लोम्युलर फिल्ट्रेट इज प्रोड्युस्ड डेली, बरोबर आहे, मी सांगितल्याप्रमाणे. बट 99% ऑफ दिस रिअब्सॉर्ब्ड बाय द रिनल ट्यूब्युल्स. सो नॉर्मल व्हॉल्यूम ऑफ युरिन इज रिलीज्ड इज 1.5 लिटर. त्याच्यामध्ये 99% ऑफ युरिन जो आहे, ज्याला की आपण फिल्ट्रेट म्हणतो, तो रिअब्सॉर्ब केला जातो कशा थ्रू, रिनल ट्यूब्युल्स थ्रू, कळते. सो द युरिन इज 1.5 लिटर विल बी फॉर्मड विदिन अ 1 डे. ओके, तर एका दिवसामध्ये 1.5 लिटर एवढं आपलं काय फिल्ट्रेट जो आहे, ज्याला की आपण युरिन म्हणतो, तो रिलीज केला जातो. ओके, फ्रॉम द फिल्ट्रेट ग्लुकोज, अमायनो ॲसिड्स, सोडियम आयन आर रिअब्सॉर्ब्ड ॲक्टिवली अँड नायट्रोजनस वेस्ट आर ॲब्सॉर्ब्ड पॅसिवली. ॲक्टिवली आणि पॅसिवली म्हणजे काय तुम्हाला कळलं पाहिजे. ॲक्टिवली म्हणजे ज्या कॉन्सन्ट्रेशनला ॲब्सॉर्ब करण्यासाठी एनर्जीची गरज लागते त्याला म्हणायचं ॲक्टिवली ट्रान्सपोर्ट. म्हणजे की जर की ग्लुकोज, अमायनो ॲसिड्स आणि सोडियम आयन हे ॲब्सॉर्ब करण्यासाठी एनर्जीची गरज लागते, कारण ते लोअर कॉन्सन्ट्रेशन टू हायर कॉन्सन्ट्रेशनमध्ये एंट्री करत असतात. आणि नायट्रोजनस वेस्ट हे जे आहेत ते ॲब्सॉर्ब केले जातात पॅसिवली, ज्याला की एनर्जीची गरज लागत नाही. ओके, आणि पॅसिव्ह रिअब्सॉर्प्शन ऑफ वॉटर ऑकर्स इन इनिशियल सेगमेंट ऑफ द नेफ्रॉनच्या सुरुवातीला इनिशियल सेगमेंटमध्ये पॅसिवली रिअब्सॉर्प्शन ऑफ वॉटर हे दिसून येतं, तुम्ही इथं पाहू शकता. ओके, तर नेक्स्ट बघा काय म्हणले तर परत PCT reabsorb most of the nutrient and 70 to 80% of electrolyte and water. ओके, PCT म्हणजे काय, प्रॉक्झिमल कॉन्व्होल्युटेड ट्यूब्युल्स, जे की आहेत ज्या न्यूट्रिएंट्स अँड 70 to 80% ऑफ इलेक्ट्रोलाइट्स अँड वॉटर हे काय करतात, रिअब्सॉर्ब करतात, बरोबर आहे, म्हणजे परत ॲब्सॉर्ब करतात हे. ओके, अँड सिम्पल कोलायडल ब्रश बॉर्डर ऑफ इपिथिलियम ऑफ PCT इन्क्रीजेस द सर्फेस एरिया फॉर रिअब्सॉर्प्शन. म्हणजे रिअब्सॉर्प्शनसाठी सर्फेस एरिया इन्क्रीज करण्यासाठी सिम्पल क्युबॉइडल ब्रश बॉर्डर इपिथिलियम सेल्स असतात. ओके, ज्या की रिअब्सॉर्प्शनसाठी सर्फेस एरिया इन्क्रीज करतात, बरोबर आहे. तर नेक्स्ट बघा लूप ऑफ हेनली जे आहेत ते मेंटेन करतात काय, हाय ऑस्मोलॅरिटी ऑफ मेड्युलरी इंटरस्टिशियल फ्लुइड. मेड्युलरी इंटरस्टिशियल फ्लुइडची हाय ऑस्मोलॅरिटी मेंटेन करतात काय, लूप ऑफ हेनली. ओके, आणि ह्या लूप ऑफ हेनलीमध्ये 2 प्रकारचे लिम्स असतात. फर्स्ट आहे डिसेंडिंग लिम, सेकंड आहे असेंडिंग लिम. ओके, मग डिसेंडिंग लिम हे परमिएबल आहे कशासाठी, वॉटरसाठी ऑलमोस्ट, आणि इम्परमिएबल आहे इलेक्ट्रोलाइटसाठी. म्हणजे हे काय करते, कॉन्सन्ट्रेट करते फिल्ट्रेटला. म्हणजे काय करते, कॉन्सन्ट्रेट करते म्हणजे काय, वॉटर हे काय करते, परमिएबल आहे वॉटरसाठी. परमिएबल म्हणजे वॉटर ॲब्सॉर्ब करते आणि इलेक्ट्रोलाइट्स रिलीज करते. म्हणजे काय करते, फिल्ट्रेट हा कॉन्सन्ट्रेट बनवतो. आणि असेंडिंग लिम हे काय करते, मिनिमम रिअब्सॉर्प्शन ऑकर करते आणि याच्यामध्ये इम्परमिएबल असते वॉटरसाठी बट अलाउज टू ट्रान्सपोर्ट ऑफ इलेक्ट्रोलाइट. सो फिल्ट्रेट गेट डायल्युटेड. यामध्ये फिल्ट्रेट हा डायल्युटेड होतो. ओके, कळते. तर नेक्स्ट बघा इन DCT म्हणजे काय, डिस्टल कॉन्व्होल्युटेड ट्यूब्युल्स. कंडिशनल रिअब्सॉर्प्शन ऑफ सोडियम अँड वॉटर टेक्स प्लेस, बरोबर आहे. कंडिशनल रिअब्सॉर्प्शन होतं. कंडिशनल म्हणजे ॲज पर नीडेड. ओके, म्हणजे गरज असली तरच ते ॲब्सॉर्ब होतात, नाहीतर अन्यथा नाही. ओके, तो कलेक्टिंग डक्ट हा लास्ट पार्ट असतो रिनल ट्यूब्युल्सचा. ओके, एक्सटेंड फ्रॉम कॉर्टेक्स अँड इनर पार्ट ऑफ मिडला. ओके, हा लार्ज अमाऊंटमध्ये वॉटर रिअब्सॉर्ब करतो आणि युरिनला आणखी कॉन्सन्ट्रेट बनवतो. इट अलाउज पॅसेज ऑफ स्मॉल अमाऊंट ऑफ युरिया. म्हणजे काय करतो, हा युरियाला अलाउ करतो स्मॉल पॅसेजमध्ये, जो की ऑस्मोलॅरिटी मेंटेन ठेवण्यासाठी गरजेचा असतो. आपण पहिल्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे हे. ओके, सो लास्ट आहे ट्युब्युलर सिक्रेशन. या ट्युब्युलर सिक्रेशनमध्ये आपण तुम्ही पाहू शकता सेल्स ऑफ PCT आणि DCT म्हणजे प्रॉक्झिमल कॉन्व्होल्युटेड ट्यूब्युल्स आणि DCT मीन्स डिस्टल कॉन्व्होल्युटेड ट्यूब्युल्स मेंटेन आयनिक मीन्स सोडियम पोटॅशियम बॅलन्स अँड ॲसिड बेस बॅलन्स pH. ओके, म्हणजे हे जे आहेत PCT आणि DCT हे मेंटेन करतात आयनिक बॅलन्स आणि ॲसिड बेस बॅलन्स. ओके, ऑफ द बॉडी फ्लुइड अँड सिलेक्टिव्ह सिक्रेशन ऑफ हायड्रोजन आयन, पोटॅशियम आयन अँड अमोनिया इन टू द फिल्ट्रेट अँड ॲब्सॉर्प्शन ऑफ बायकार्बोनेट आयन फ्रॉम इट. म्हणजे काय करतात, हे आपल्या फिल्ट्रेटमध्ये हायड्रोजन आयन, पोटॅशियम आयन आणि अमोनिया याचं सिक्रेशन करतात आणि
बायकार्बोनेट आयन हे ॲब्सॉर्ब करतात कशा थ्रू PCT आणि कलेक्टिंग डक्ट्स थ्रू. ओके. तर नेक्स्ट बघा, कलेक्टिंग डक्ट्स मेंटेन दी pH अँड आयनिक बॅलन्स ऑफ दी ब्लड बाय सिक्रेशन ऑफ हायड्रोजन आयन अँड पोटॅशियम आयन. ओके. सो हे झालं ऑल अबाउट द युरिन फॉर्मेशन. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया आणि राहिलेला भाग नंतर पाहूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.